ज्या हंगामी वनस्पती आहेत, ज्याला आपण सीझनल क्रॉप म्हणतो, त्यांचं आयुष्य छोटं असतं आणि छोटं आयुष्य पूर्ण करण्यासाठी त्यांना जास्तीत जास्त ऊन लागतं. मग त्याच्यातल्या वर्गीकरणामध्ये माणसाला अनुभवता गेलेलं वर्गीकरण की तृणधान्याला खूप ऊन लागतं, मसाल्यानं सावली चालते, कडधान्यानं ऊन सावली दोन्ही चालतं, कंद पिकांना आर्द्रता लागते आणि जमिनीतली मातीची सुपीकता लागते. तर हे त्याप्रमाणे आपण लावत गेलो तर आपल्याला पिकं चांगली येतील. तर पावसाळ्यामध्ये सर्व भारतभर पावसाळ्यात जास्त तृणधान्य लावले जातात, कारण तृणधान्याची मुळं सगळी वरती असतात. तृणधान्य आपल्याला गवतातनं सापडलेली आहेत. तर गवताचं काम काय आहे? तर गवताचं काम पृष्ठभागावर पडलेलं पाणी आणि त्या पाण्याच्या वाहण्यामुळे माती वाहून जाणं हे थांबवणं हे गवताचं काम आहे. मग त्याच्यावर सगळ्या तृणधान्यांची मुळं वरती असतात, कारण पावसात असतात आणि ते माती पकडून ठेवतात आणि माती पकडून ठेवून व्हायला एक स्पीड ब्रेकर तयार करतात आणि मग ते पाणी जमिनीत मुलाला सुरुवात होते. मग कडधान्य हिवाळ्यात आहेत, कारण हिवाळ्यामध्ये पाणी खाली गेलेलं असतं. मग ते पाण्याच्या शोधात कडधान्याला एक सोटमुळं असतं आणि जमिनीतलं जे संपवलं आहे तृणधान्याने ते परत भरून काढण्यासाठी त्या झाडांच्या मुळांवरती विज्ञानाने आपल्याला कळलं की त्याच्यात एक प्रकारचे गाठी असतात, तसे रायझोबियम नावाचे नत्रस्थिर करणारे जीवाणू असतात आणि ते कडधान्याच्या मुळांवरती राहतात आणि ते कडधान्याला त्याला ऊर्जा देतं आणि ते कडधान्याला नायट्रोजन देतात. असं सहजीवन या परस्पर अवलंबन हे असतं. त्याचे हिवाळ्यामध्ये कडधान्य असतं आणि मग त्याच्यात आपण वर्गीकरण करताना असं वर्गीकरण केलं आहे की सामान्यपणे सूर्यप्रकाशाचा एकूण सूर्यप्रकाश पडतो आहे त्यातला 1% वनस्पती फक्त सूर्यप्रकाशाचं ग्रहण करू शकते, ज्याला आपण म्हणतो प्रकाश संश्लेषण क्रिया, इंग्रजीमध्ये फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटी. हे प्रकाश संश्लेषण क्रिया फक्त 1% होते. बाकीची सूर्यप्रकाश ही पानं स्वतःचा आकार बदलतात, रचना बदलतात, प्रकाशाला परावर्तित दिशा बदलतात आणि जास्तीचा प्रकाश येऊ देत नाहीत आतमध्ये. आपण हे पटकन लक्षात येण्यासारखं म्हणजे केळीचं पान असं पूर्ण उघडं असतं, सकाळी तुम्ही गेलात आणि पूर्ण असं पसरलेलं असतं आणि जसं ऊन होईल आणि खाल्लं पाणी मिळण्याचं प्रमाण कमी असेल तर पान असं बंद होतं आणि दुपारी 1 ते 3च्या वेळामध्ये ते पान असं बंद असतं. म्हणजे पान असं राहिलं तापेल आणि पान तापलं तर त्याला थंड करण्यासाठी पाणी जास्त लागेल आणि तेवढं पाणी नाही, मग ते पान असं बंद असतं. दुसरा एक प्रकार असा असतो की झाडाच्या अंतर्गत ज्या काय रासायनिक प्रक्रिया होत असतात याच्यावरती सूर्यप्रकाशाचा प्रचंड प्रभाव असतो. सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि सूर्यप्रकाशाची तीव्रता याच्यामधनं पृथ्वीवरती होणाऱ्या वातावरणातले बदल. म्हणजे उन्हाळा जो आहे 6 महिने साधारणपणे मोठा दिवस असतो, थंडीमध्ये छोटा दिवस असतो. सूर्यप्रकाश पृथ्वी कल्ल्यामुळे आपल्या भागामध्ये तेव्हा थंडी असते आणि ती थंडी जी असते त्याच्यात सूर्यप्रकाश कमी मिळाल्यामुळे बाष्पीभवन कमी होतं. बाष्पीभवन कमी झाल्यामुळे हवेमध्ये ओलावा कमी असतो, मग तेव्हा कोरडी हवा असते आणि तापमान जास्त नसतं आणि रात्र छोटी असते. मग अशा वातावरणातच काही वनस्पती वाढू शकतात. त्यांना आपण म्हणतो शॉर्ट डे क्रॉप्स, हिवाळी पिकं. ती कधीच उन्हाळ्यात येणार नाहीत, कारण उन्हाळ्यामध्ये आर्द्रता जास्त असते आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी जास्त असतो. उदाहरण घेऊ आपण मटार, फ्लॉवर, फरसबी, सिमला मिरची, शेवंती हे फक्त थंडीतच येणार. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात हे येणारच नाही, कारण त्याला दिवसच सूर्यप्रकाश तेवढा नकोच आहे. मग त्याला फुलण्याची प्रक्रिया, त्याच्या अंतर्गत फुलं येण्यासाठी लागणारी रचनाची प्रक्रिया ही शॉर्ट डे असेल तरच तयार होते. आपलं अगदी नेहमीचं उदाहरण घेऊ,
सातत्याने रात्री आणि दिवसाच्या तापमानामध्ये 10 अंशाचाच फरक असेल तर पावसाळा संपल्यानंतर तर त्या योग्य वातावरणामध्ये थंडी चांगली असेल तरच मोर येतो, नाही तर मोर येत नाही. मग काजू असो, आंबा असो, काही असो. तर हा जो मोहर येण्यासाठी लागणारे जे रसायन आहे जमिनीमध्ये तयार होणारं, याला म्हणतात फ्लोरिजन. हे जे फ्लोरिजन आहे हे विशिष्ट तापमानालाच तयार होतं. आणि ते तापमान आलं नाही तर झाडाला मोहर येत नाही. तसे आपल्याला नेहमी बागेमध्ये तापमान कसं नियंत्रित ठेवता येईल याच्यावरती आपल्याला विचार करायचा आहे आणि त्याच्यापुढे कृती करायची आहे. कुठलीही वनस्पती कुठेही कधी येत नाही. आपल्या शाळेत हे शिकवले बरं का. उष्णकटिबंधीय वनस्पती, उष्ण आणि कोरड्या हवेतल्या वनस्पती, शीतोष्ण वातावरणातल्या वनस्पती, शीतकटिबंधातल्या वनस्पती. आणि त्या शीतकटिबंधातल्या वनस्पती आणि उष्ण आणि दमट हवामानामध्ये राहणाऱ्या वनस्पती आणि त्याच्यावर राहणारे सजीव हे पूर्ण भिन्न असतात. त्यांचा आहार भिन्न असतो, त्यांची दिनचर्या भिन्न असते. आणि आपण आता काय करतोय की आपण उष्णकटिबंधातले लोक शीतकटिबंधातलं खातोय आणि स्वतःला आजारी पडून घेतोय. आणि नुसतं ते सुद्धा केलं चाललं असतं. आपण शीतकटिबंधातल्या वनस्पती आणून शेतात उष्ण आणि दमट वातावरणात लावून प्रयत्न करतो आणि मग नंतर अरे काय झालं, हे चुकून चाललं आमचं. हे उदाहरणार्थ शेवगा घेऊ. तर शेवगा ह्याला कोरडी हवा पाहिजे आणि आपण उष्ण दमट हवेमध्ये लावतोय. तर त्या कोरड्या हवेत जसं वाढणार तसं उष्ण दमट हवेत वाढणारच नाही. कारण त्याचं लाकूड पोकळ आहे, कुचकं आहे, वारा तर तुटणार आहे, जास्त पाऊस झाला तर वाढणार नाही आहे. कारण त्याला हवेमधलं ओलावा कमी पाहिजे, जमिनीतला ओलावा पण कमी पाहिजे. तर हे सगळं विचार करून आपल्या भौगोलिक स्थानानुसार आपण जर पिकं लावली तर त्या पिकांमध्ये वनस्पती लावल्या तरच त्या येतात, चांगल्या येतात, स्वधर्माने वाढतात. आपण लावताना काय लावायचं असतं आणि खाताना काय खायचं असतं. तर पूर्वजांनी एक समान सूत्र सगळ्या जगभर मांडलं. स्थानिक म्हणजे रिजनल, दुसरं हंगामी कुठल्या ऋतूत आहे, आणि पूर्णपणे विषमुक्त म्हणजे सेंद्रिय. इंग्रजीत त्याला म्हणतो रिजनल, सीझनल आणि ओरिजिनल. आणि मग हेच आपल्या शेतात लावायचं असतं. रिजनल, सीझनल आणि ओरिजिनल. ओरिजिनल म्हणजे पिकं तयार करायची पद्धती. लावायचं काय तर रिजनल आणि सीझनल, त्या त्या ऋतूमध्येच येते. वाटेल ते पीक वाटेल त्या वातावरणात होणारच नाही. म्हणजे उदाहरणार्थ भात हिवाळ्यात होणारच नाही, त्याला सूर्यप्रकाश भरपूर पाहिजे. मग तो उन्हाळ्यात पाणी देऊन लावलं तर जास्त येतो. मूग असेल तो मूग, हिरवा मूग उन्हाळ्यातच येणार आहे, पावसात येणारच नाही. या डोळा पोसाला चालत नाही. तसे कडधान्य जे ते सामान्यपणे हिवाळ्यात येतात, तृणधान्य उन्हाळ्यात येतात आणि काही तेलबिया उन्हाळ्यातही येतात. मग प्रत्येक विभागामध्ये निसर्गाने त्या त्या भागाची स्निग्ध पदार्थांची गरज पूर्ण केलेली आहे. म्हणजे आपण कोकणाचा विचार केला, अगदी साधा महाराष्ट्राचा विचार करू आपण कोकणपेक्षा, तर पावसाळ्यामध्ये कारळं, हिवाळ्यामध्ये करडई, तीळ आणि उन्हाळ्यामध्ये शेंगदाणा. उत्तर भारतामध्ये शेंगदाणा, मोहरी, त्यांच्याकडे मोहरी जास्त येते थंडीमध्ये. दक्षिण भारतात विषुववृत्ताच्या जवळ आहे, त्याच्या विषुववृत्ताच्या जवळ असलेल्या भागांमध्ये जास्त तेल नारळाचं खाल्लं जातं, कारण तिथे नारळ सहजतेने होतं. जिथे खूप थंडी असते अशा ठिकाणी मोहरीचं खाल्लं जातं, कारण मोहरी उष्णता घालवते किंवा तयार करते, दोन्ही. तेलामुळे जमिनीमध्ये गंधक तयार होतं. आणि माझ्या 2-3 वर्षातनं एक पीक, उन्हाळ्यातलं, पावसातलं की हिवाळ्यातलं, तिन्ही पैकी एक पीक मला तेलाचं घ्यायचं आहे. म्हणजे कोकणामध्ये मी पावसाळ्यामध्ये कारळं घेईन आणि उन्हाळ्यामध्ये शेंगदाणा घेईन, किंवा पावसाळ्यामध्ये पण शेंगदाणा घेईन, उन्हाळ्यामध्ये पण शेंगदाणा घेईन. माझ्या शेतामध्ये नारळाची झाडं लावीन, नारळाचं तेल करीन. 3 वर्षातनं एकदा आपण जमिनीमध्ये तेलाचं पीक घेतलं तर जमिनीची समृद्धी, सुपीकता आणि उत्पादकता टिकून राहायला मदत होते. तर हे सगळे निसर्गातले सगळे घटक एकमेकांची प्रचंड गुंतागुंतीच्या एका रचनेत जोडले गेलेले आहेत. त्याला वेगळं केलं तर खूप समस्या निर्माण होतात. त्याला आपण म्हणतो निसर्गातल्या फूड चेन, अन्नसाखळ्या. या अन्नसाखळ्या जमिनीतल्या खालच्या आणि जमिनीच्या वरच्या या सगळ्या एकमेकांशी वातावरणाशी रिलेटेड आहेत आणि वनस्पतीशी रिलेटेड आहेत. त्याच्या आपल्याला शेती लावताना वनस्पती काय आहे
मग ती नायट्रोजन फिक्सर करणारी आहे का खूप तर खाणारी आहे. मग पावसाळ्यात खाणारी लावली तर हिवाळ्यात फिक्स करणारी लावली. मग उन्हाळ्यामध्ये तेल पिकायला लावले म्हणजे गंधक देणारे लावले. असं जर केलं तर जमिनीतलं सातत्य, उत्पादनाचं सातत्य आणि आपली सिक्युरिटी ऑफ फूड, सिक्युअर फूड म्हणजे अन्न सुरक्षा आणि सुरक्षित अन्न असे दोन्ही घटक आपल्या ह्याच्यातनं आपण करू शकतो. तर शेतकऱ्यांनी नेहमी वनस्पतींची माहिती घेणं आवश्यक आहे की ह्याला पाणी लागतं का कमी पाण्यात येतं, की कायमचं बागायती हे नारळ आहे, केळं आहे, त्याला आयुष्यभर पाणी पाहिजे. पपईला गरजेनुसार पाणी लागेल. काकडीत अख्खं पाणीच आहे, कलिंगड अख्खं पाणीच आहे, म्हणजे त्याला पाणी जास्त लागेल. मग हे त्याच्यात काय घटक आहे हे शोधून बघून आपल्याला कळलं पाहिजे किंवा याला पाणी किती द्यायचं आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सध्या आपण जे काय खातोय ते आर्थिक जशी जशी उन्नती होत जाईल तसं तसं आपण शीतकढी म्हणतात त्या खातोय. साधारण 80% घरांमध्ये कोबी, फ्लॉवर, टाईप्स ऑफ लेट्यूस, ब्रोकोली, कॅप्सिकम, कॉर्न, बटाटा आणि टमॅटो या सगळ्या वनस्पती शीतकढीमंडळात आहेत. आपल्या वनस्पती काय आहेत? वांगी, मिरची, वेलभाज्या, कडधान्य. आम्ही ते खातच नाही. आणि मग डॉक्टरकडे जायला लागतं. तर परत ती तुमची डिमांड आली शहरामध्ये की आम्हाला वर्षभर कॅप्सिकम खायचे. मग शेतकरी प्रयत्न करणार की आपण वर्षभर कॅप्सिकम कसे करूया. आणि निसर्ग म्हणणार सॉरी हे उन्हाळ्यात नाही येऊ शकणार. मग तो शेतकरी त्याच्यासाठी वैज्ञानिकाने शोधलेले निरनिराळे कृत्रिम उपाय, कृत्रिम रसायनं वापरून त्याच्यावरती फवारणी करणार. मग ते कृत्रिम रसायनात आलेलं फळ आम्ही खाणार आणि ते कृत्रिम रसायनं माझ्या शरीरात साठून राहणार आणि त्याचे एकदा स्फोट होऊन मला मधुमेह, रक्तदाब, हृदयविकार किंवा कॅन्सर हे होणार. हे जर मला टाळायचं असेल तर मला नेहमी वनस्पतींचा विचार करून मी कुठल्या जिओग्राफिकल लोकेशनला राहतो आहे, माझं रिजन काय आहे, सीझन काय आहे आणि ते ओरिजिनल आहे का, ओरिजिनल म्हणजे सेंद्रिय आहे का, हे आपल्याला बघितलंच पाहिजे. तर आपली शेती आणि आपली दिनचर्या ही चांगली राहण्याची शक्यता आहे. पाण्यामध्ये शिजवताना गिळ मेल्या म्हणून काही आईने, बायकोने, बहिणीने केलं जेवण आणि सात्विकतेने आईने आपल्या मुलांसाठी केलं जेवण याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. ते तो भाव करणाऱ्याचा, त्या घटकामध्ये असलेले गुण आणि त्या ऋतूचा असलेला त्याच्यावरती प्रभाव, हा सगळ्याचं म्हणून एक कॉम्बिनेशन असतं की जे आपण चांगलं जेवण, निरोगी जेवण आणि आनंदी जेवण जगू शकतो. तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की निरोगी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी आनंदी आणि निरोगी वनस्पती तयार करणं आणि ती योग्य काळामध्ये लावणं. हे जर केलं तर आपल्याला शेती खूप सोपी जाईल. ह्याची मला 100% खात्री आहे. गेले 30 वर्ष मी त्याचा अनुभव घेतो आहे.